वीज घरफोड्या करणार आरोपी जेरबंद. आरोपी श्रावण राजभरला पनवेल पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आरोपी वजनाने जास्त असलेल्या दागिन्यांवर करायचा हात साफ, चांदीला लावत नव्हता हात. चोरलेले सोने ठेवत होता जमिनीत पुरून. 21 लाखांचे सोने पोलिसांकडून हस्तगत. जवळजवळ 18 ते 20 घरफोड्या करणाऱ्या एका सराईत चोराला पनवेल पोलिसांनी अटक केलेली आहे. हा चोर जो सराईत चोर आहे, ज्याला पनवेल पोलिसांनी अटक केलेली आहे, तो फक्त वजनदार सोन्याचे दागिने चोरत असल्याचं आता समोर आलेलं आहे. वजनाने कमी असलेल्या चांदीचे दागिने, त्याचबरोबर सोन्याच्या दागिन्यांना हा चोर कधीही हात लावत नव्हता. त्याचबरोबर चोरी केलेला जो माल आहे तो एका ठिकाणी निर्जन स्थळी जमिनीमध्ये पुरून हा त्याची विल्हेवाट लावत होता. त्याच्यानंतर हा चोर आहे तो हे सोन्याचे दागिने काढून त्याच्यानंतर त्याची विल्हेवाट सोनाराकडे किंवा अन्य तत्सम माणसाकडे तो विकत असल्याचं समोर आलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पनवेल पोलिसांच्या या उत्कृष्ट कामाबद्दल आता सगळ्या स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. नवी मुंबई आवाजने देखील या सगळ्याचा आढावा घेतला आहे, पाहूयात. पनवेल आणि नवी मुंबईमध्ये घरफोड्या करण्याच्या प्रमाणात गेल्या काही महिन्यात वाढ झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. घरफोड्या करणाऱ्या टोळ्यांना अटक करण्यात नवी मुंबई पोलिसांना यश आले असले तरी पनवेल परिसरातील घरफोड्यांचे सत्र सुरूच होते. याचा तपास केला असता पोलिसांना घरफोडी करणाऱ्या ठिकाणावरून सीसीटीव्ही फुटेज हाती मिळालेले आहेत. यात एकच व्यक्ती घरफोड्यांची मोहीम फत्ते करीत असताना दिसतोय. सीसीटीव्हीवरून आरोपी हा तरुण असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले आहे. या प्रकारातील गुन्हे शोधले असता रेकॉर्डवर असा गुन्हेगार असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. आरोपी श्रावण राजभर याला युपीमधील आजमगड मधून अटक केली असता चौकशीत आरोपीने 18 ते 20 गुन्हे केल्याचे कबूल केले आहे. आरोपी श्रावण राजभर हा घरफोड्या करण्यासाठी ग्रामीण भागातील घर फेरीत खिडकीतून प्रवेश करीत असे. घरात घुसल्यावर चोरी करताना फक्त सोन्याचे वजनदार दागिने तो चोरत असे. मिळालेली चांदी, सोन्याचे दागिने व इतर किमती वस्तू तो चोरत नसे. पनवेल परिसरातील चिंचपाडा आणि पनवेल शहर, त्यानंतर कामोठे, नावाशेवा अशा भागामध्ये त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत. त्याची मोडस ऑपरेंडी अशी आहे की तो खिडकीद्वारेच प्रवेश करतो. घरामध्ये लोक रात्री गाढ झोपेमध्ये असताना त्यांनी हे गुन्हे केलेले आहेत आणि तो फक्त घरातले दागिनेच फक्त चोरतो, इतर चांदी काही घेत नाही येतो. त्या अशा कानाच्या बुगड्या किंवा इतर रिंगा त्यांनी छोट्या काही वस्तूला हात लावलेले नाही आहे. जे मोठे मोठे हार आहेत किंवा मोठे गंठण मंगळसूत्र आहेत असेच त्यांनी चोरी केलेली आहे. त्याची ती मोडच आहे. 25 वर्षीय आरोपी श्रावण राजभर याने जी चोरी केलेला माल आहे तो जमिनीमध्ये पुरून ठेवत होता. हाच जमिनीमध्ये पुरून ठेवलेला माल माझ्या मागे पाहत असाल तुम्ही, ज्या ब्रिज आहे त्या ब्रिजखाली तो जमिनीमध्ये पुरून ठेवत होता. याच्यासारख्या अनेक ठिकाणी त्यांनी हा चोरी केलेला माल आहे तो पुरून ठेवलेला असल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. जवळजवळ 21 लाख रुपये किमतीचं 700 ग्रॅम हे सोनं आता पोलिसांनी हस्तगत केलं आहे. पोलिसांच्या समोर आता आणखी कशाप्रकारे त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत किंवा घरफोड्या केलेल्या आहेत या तपासाचं निष्पन्न होणं आता हे गरजेचं आहे. श्रावण राजभर हा चोरलेले सोने स्वतःबरोबर घेऊन न जाता तो जमिनीमध्ये पुरून ठेवत असे. खांदेश्वर ब्रिज खाली तसेच खांदेश्वर रेल्वे स्थानकाजवळ कामोठे येथील जमिनीत या चोरट्याने हे सोने लपवून ठेवले होते. आरोपीला अटक करून त्याने पुरून ठेवलेले सोने जमिनीतून काढले असता 21 लाख रुपयांचे सोने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. जे काही दागिने आहेत तो लगेच विल्हेवाट न लावता अगोदर कुठेतरी ठेवतो आणि नंतर त्याची विल्हेवाट लावतो. त्यामुळं आमच्याकडे आता ज्या 8 घरफोड्या उघड केलेल्या आहेत त्या सर्व दागिने आम्ही रिकव्हर केलेले आहेत. साधारण 700 ग्रॅम सोनं, साधारण 21 लाखाचा माल त्याच्याकडून हस्तगत केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीवरी आचार्यसह योगेश पाटील, नवी मुंबई आवाज, पनवेल.